संसारिक मळार प्रधानमंत्री मोदीचे अनेक एक मोठे पाऊल. अबुधाबीत पहिल्या हिंदू मंदिराचे भव्य दिव्य BAPS स्वामीनारायण मंदिराचे मोदीन उक्तावण केले. दोन दिसांच्या अबुधाबी भोवडे वेळार मोदीन UAEच्या एमिराकडेन गाठ भेट घेतली. वर्ल्ड गव्हर्नमेंट समिटात वांटो घेतलो. अहलान मोदी परिषदेत हिंदू समुदायाकडेन संवाद. प्रधानमंत्री मोदीन भारत मार्टाचे उक्तावण केले. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट.